मिळेल. बरोबर. या स्टेपच्या नंतर मी काय लिहितोय, डिवाइड LHS बाय Z and RHS बाय AB. सांगा काय ना स्टेप, सांग बेटा. Z upon Z plus or minus delta Z upon Z is equal to RHS मध्ये सांगा AB upon AB plus or minus A delta B upon AB plus or minus delta AB upon AB plus or minus delta A delta B upon AB. काय झालं रे? Z Z कॅन्सल, 1 शिल्लक राहिलं. AB AB कॅन्सल, 1 शिल्लक राहिलं. अरे हो नाही. A delta B upon AB, A A कॅन्सल, delta A B upon AB, B B कॅन्सल. यस, शिल्लक काय राहिलं? 1 plus or minus delta Z upon Z is equal to 1 plus or minus delta B upon B plus or minus delta A upon A plus or minus delta A delta B upon 1 1. आता इथे एक छोटं कन्सिडरेशन, डेल्टा A अपॉन B आणि डेल्टा B अपॉन B आणि डेल्टा A अपॉन A यांना आपण निग्लेक्ट. का निग्लेक्ट करायचंय? समजा ही एररची क्वांटिटी किती होती? 0.006, म्हणजे ही काय आली? डेल्टा. 0.006 डेल्टा आहे अपॉन काय आहे? बी. बी म्हणजे कोण? ओरिजिनल व्हॅल्यू किती आहे तुमची? 2.757. या दोघांचा रेशो घेतल्यावर अजून क्वांटिटी खूप छोटी होईल. आन्सर विल बी 0.0000 आणि मग काय? तो ही क्वांटिटी खूप छोटी होऊन जाते. रिझन, वरची क्वांटिटी छोटी आहे, खालची क्वांटिटी मोठी आहे. या दोघांचा जर रेशो घेतला आन्सर खूप छोटा आहे. सेम इथं पण तेच होणार आहे. म्हणून आपण काय करतोय? डेल्टा बी अपॉन बी अँड डेल्टा ए अपॉन ए इज निग्लेक्टेड. सो फायनल आन्सर काय शिल्लक राहिलं? डेल्टा झेड अपॉन झेड इज इक्वल टू डेल्टा ए डेल्टा बी. आता हे जे लॉजिक आहे हे या पद्धतीने असं, आणि इकडून जे केलंय तिथं फक्त काय, मग हे झेड कॅन्सल नाही करणार, हा झेड कॅन्सल नाही करणार, आणि इथे आता झेडच्या ऐवजी काय टाकणार? एबी. इथं झेडच्या ऐवजी जर एबी टाकलं तर काय होईल मग? ए डेल्टा बी अपॉन एबी. ए कॅन्सल, यस, प्लस और माइनस डेल्टा ए बी अपॉन एबी, बी बी कॅन्सल, डेल्टा ए अपॉन ए. आणि या दोन्ही क्वांटिटीज काय करतोय आपण? निग्लेक्ट करतो. शेवटी काय शिल्लक राहील? डेल्टा ए डेल्टा बी अपॉन एबी. याच्यापेक्षा ते जरा सोपं आहे म्हणून आपण तसं. ठीक आहे. इथपर्यंत लिहा, हे मी तुम्हाला खालचं सांगणार आहे काय लिहायचं. ठीक आहे. इथपर्यंत लिहा, खालची स्टेप मी सांगतो काय लिहायचं.
झालं इथपर्यंत. येस. as delta A and delta B as delta A and delta B are very small in comparison to A and B. In comparison to A and B. Therefore, the ratios delta A upon A and delta B upon B, delta A upon A and delta B upon B will be very small. Will be very small. And आता हे बघा, ही टर्म कोण आहे? डेल्टा ए इंटू डेल्टा बी अपॉन ए बी. यांना आपण असं लिहू शकतो का? डेल्टा ए अपॉन ए डेल्टा बी अपॉन बी असं लिहू शकतो का? मग यांच्यापैकी या दोन्ही व्हॅल्यू किती आल्या? व्हेरी स्मॉल. आणि दोन व्हेरी स्मॉल क्वांटिटीचं मल्टिप्लिकेशन 0.02. ही पहिली स्मॉल क्वांटिटी आली. दुसरी क्वांटिटी आली स्मॉल वाली 0.03. यांचं मल्टिप्लिकेशन किती आहे सांगा? इथं सांगा. 3 into 2 3 into 0 0 plus 0 into 2 yes no 6 0 0 0. पॉइंट कुठे देऊ? दोन झिरोच्या नंतर राइट साइडनी मोजावं लागतात डिजिट्स. ओके नाही, जेव्हा मल्टिप्लिकेशन करतो आपण. सो याच्यासाठी डिजिट किती आहे? 2. आणि याच्यासाठी किती आहे? 2. म्हणजे दोघांचे किती झाले? 4. तुम्हाला इथे 4 डिजिट तयार करा. दिस इज द ऍक्च्युअल मल्टिप्लिकेशन. सो मी 0.02 ला मल्टिप्लाय केलं 0.03 सोबत. हे दोघं स्मॉल होते आणि यांचं मल्टिप्लिकेशन खूप स्मॉल व्हॅल्यू आली. कळतंय का? खूप स्मॉल व्हॅल्यू आली. म्हणून डेल्टा बी अपॉन बी आणि डेल्टा ए अपॉन ए यांच्या स्मॉल व्हॅल्यू आपण घेऊ आणि यांच्या मल्टिप्लिकेशन मध्ये इवन स्मॉलर व्हॅल्यूज कॅन्सल. कळतंय काय म्हणायचं मला? नक्की 0.02 इज स्मॉल. दुसरी स्मॉल क्वांटिटी 0.03. हे आन्सर आहे तुमचं ए अपॉन डेल्टा ए चं आणि हे आन्सर आहे बी अपॉन डेल्टा बी चं. या दोघांना मी जेव्हा मल्टिप्लाय करतोय खूप स्मॉलर व्हॅल्यू येते जी आपण निग्लेक्ट करतो. ठीक आहे, कंटिन्यू करा. काय लिहिलंय? व्हेरी स्मॉल and their multiplication that is कोणतं रे? ए डेल्टा ए डेल्टा बी अपॉन ए बी. डेल्टा ए डेल्टा बी अपॉन ए बी will be very small. Will be very small. And therefore we will neglect that term. Therefore we will neglect that term. Therefore the final error. Therefore the final error in multiplication of two quantities. In multiplication of two quantities will be
will be LAX आणि याला बॉक्स करायचं. ओके, हे कधी आलं आन्सर? कोणासाठी आन्सर आलंय? जेव्हा दोन क्वांटिटीजचं काय मल्टिप्लिकेशन, जर त्यांचं डिव्हिजन असेल तर मग इथं काय आहे? येस, खाली लिहू. if these two quantities are divided with each other, if these two quantities are divided with each other, आता थांबा, याचं डेरिवेशन तुम्ही तयार करून टाका. whether it is coming out to be minus or plus, हे तुम्ही शोधू नका. काय करायचंय? सेम जी प्रोसेस केली आहे तीच डिव्हिजन साठी करा. काय करायचं? इथं मी केलंय, कुठं करून केलं होतं? इथनं. ओके नाही? तुम्ही काय करणार? z इज इक्वल टू a अपॉन b. z म्हणजे काय? यश प्लस और मायनस डेल्टा z. a म्हणजे काय? बरोबर. नंतर काय करणार? a सोबत याला डिवाइड कर आणि डेल्टा a सोबत याला डिवाइड. यस, तो हे होणार a अपॉन b प्लस और माइनस डेल्टा b प्लस और माइनस डेल्टा a अपॉन b प्लस और माइनस डेल्टा b. याला आपण म्हणतो सेपरेटिंग द डिनॉमिनेटर. याला आपण काय म्हणतो? सेपरेटिंग द डिनॉमिनेटर. आणि मग पुढे सॉल्व. राईट? जमेल? नाही जमलं तू उद्या सांग. मोस्ट प्रोबॅबली पुढच्या 2 लेक्चर मध्ये चॅप्टर संपायला.